नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. अंकोला हरवाडा समुद्र विकोपान संकटात असलेल्या ग्रामस्थांक मुख्यमंत्र्यालो परिहाराचो भरवसो. कारवार. सध्या अरबी समुद्रात वादळी वाऱ्याचे परिणाम वाढिल्ल्यान जोरदार समुद्राची पाळा किनाऱ्यार आदळण अंकोला हरवाड तरंगामेट व्याप्तीत एक घर संपूर्ण कोसळण समुद्रात वाहून गेली घटना घडली. स्थानिक आमदार श्री सतीश सैल हेमी ताबडतोब राज्याचे मुख्यमंत्री श्री सिद्धरामय्या हेमका मेळन या घटनेसंबंधात विवरण केले. समुद्राच्या उदकाच्या पाळान घर गेल्ल्यान घराचे मालक अशोक हरिकंत्रा हेमी निराधार जालात म्हण जिल्ह्याच्या संबंधित अधिकाऱ्याकडच्यान माहिती घेऊन मुख्यमंत्र्याक पटवून दिले की शिरूर दुर्घटना वेळार सीएमान या भागात बी भेट देऊन परीक्षण केले. सत्यस्थिती स्वतः तुम्ही पळयल्ली आसा. आज एक घर कोसळून गेला, बाकीची घरा अपायकारी स्थितीत आसात म्हण या समस्येक शाश्वत परिहार देऊ द्या म्हण मुख्यमंत्र्याक विनंती केली. मुख्यमंत्र्यांनी या घटनेक शाश्वत परिहार तसेच घर वाहून गेल्ल्याक सरकारच्यान योग्य आर्थिक परिहार दिवची भरोसा दिलो. आमदार सतीश सैल हेमगेल्या या कार्याबद्दल हरवाड समुद्र विकोपान अडचणीत आशिल्ल्या ग्रामस्थान सैल हेमगेल्या कार्याक हर्ष व्यक्त केला असे प्रसार माध्यमाक कळयला. कारवार दैवत ब्राह्मण समाजाच्या महिलातर्फे विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन. कारवार. प्रतिवर्षाप्रमाणे श्रावण महिन्यात शुक्रवाराक जावच्या कारवारच्या दैवज्ञ ब्राह्मण समाजातर्फे शुक्रवार 23 ऑगस्टाक दैवज्ञ ब्राह्मण महिलातर्फे धार्मिक पूजा आयोजित केली. कारवारच्या दैवज्ञ सभाभवनात आयोजित केलेल्या या वार्षिक महिला धार्मिक कार्यात विविध पूजा पाठ करून समाजाच्या उन्नतीसाठी देवाकडे साकडे घातले. या वेळार श्रीचक्रपूजा, ललित पूजा, कुंकुमार्चन, ललित सहस्रनाम पठण, हळदी कुंकुम अशा अनेक कार्यक्रमाचे आयोजन केले. या वेळार दैवज्ञ ब्राह्मण संघाचे खूपशा महिलांनी या कार्यक्रमात भाग घेऊन सेवा केली अशा या धार्मिक कार्याची माहिती प्रसार माध्यमाक दिला. हे कार्यक्रम कसले त्रास नसता, कसले प्रॉब्लेम नसता, सगळे लोक सहकार दिले हे कार्यक्रम बरे रीतीने जेवचे. हे कार्यक्रमाचे कसले फल असा आमच्या समाजाला सगळे लोक मिळायचे. आम्ही मनासाठी मुखार उत्तरोत्तर विरुद्ध करून देऊचे म्हणून मनात म्हणतात प्रार्थना करून नमस्कार करा सगळे देवाला. आणि या वर्षी मी श्रावण महिन्याचे 3rd शुक्रवाराक श्री चक्र पूजा, कुंकुमार्चन, ललिता सहस्रनाम आणि हरसिन कुंकुम हे दवन घेतली तशें. तर आज हे आमगेले बऱ्या रितीन संपन्न झाले. हे आम्ही दरवर्षी कित्याक करता म्हणल्यार आमगेले एक समाजाची उन्नतीसाठी आणि हे एक सामूहिक केल्यार हे प्रतिफल समाजाक खूप बरें मेळटा. हेसाठी आमगेले स्वामीजीन आमकां सांगिल्लें त्या प्रमाणे आमी दर वर्स श्रावण महिन्याक ललिता सहस्रनाम करतात. हेजो मुख्य उद्देश म्हणल्यार सामूहिक केल्ल्याचे लोकांक कल्याण बरें जाता आनी हेजे प्रतिफल बरें मेळटा. मूलभूत सौकर्यापासून वंचित असलेल्या जिल्ह्यातल्या अंगणवाडी केंद्रात सुधारणा करची लोयला संघटनेली मागणी. कारवार जिल्ह्याच्या विविध अंगणवाडीत मूलभूत सौकर्य ना जावन 53 अंगणवाडी केंद्रात अव्यवस्थेपासून सुधारणा करची गरज असा असे मुंडगोडचे जनपद संघटनेचे लोयला हेमी सांगले. तेमी पत्रिका भवनात प्रसार माध्यमाकडे उलयताले. लोयला जनस्फूर्ती संघटनेच्या पदाधिकारीन राज्याच्या 5 जिल्ह्यात अंगणवाडी केंद्राच्या अव्यवस्थेच्या समस्येबद्दल सर्वेक्षण केले. तितूंतल्या बऱ्याच अंगणवाडीत मूलभूत सौलभ्य वंचित असतात. उत्तर कन्नड जिल्ह्यात खूपशे अंगणवाडी केंद्र भाड्याच्या खोलीत असतात. शिक्षकी ना, शौचालय ना, उदकाची व्यवस्था ना, बरो आहार ना,
काही कडेन हप्त्यातल्यान विद्यार्थ्यांक 3 दिवस मात्र उपीट दितात म्हण विद्यार्थी शाळेत येऊ मागनात। जिल्ह्याच्या 53 अंगणवाडीत मूलभूत सौकर्य ना, खेळ, शिक्षण आणि रांदची खोली एकच खोलीत आसात। ती अव्यवस्था बदल सुव्यवस्थित करची मागणी लोयला संघटनेन केली। गुरुवार बायलांक पौष्टिक आहार अंगणवाडी केंद्रातच दिवचो, पयस आशिल्ल्या मात्र तेमगेर घर व्हरून पावयचो। भुरग्याले वजन मापचे यंत्र खूपशा अंगणवाडीत ना, अशा अनेक प्रकारचे अव्यवस्था असून ते सारखी करची मागणी लॉरेन्स लोयला हेमी केली। या अंगणवाडी अवस्थेची माहिती जिल्हाधिकारी दितले अशें तेमी या वेळार सांगले। या वेळार पत्रिकागोष्ठीत श्रीनिवास पाटील, VP सुलेमान फातीम, यम्मू बोरे, रामू जानू कोकरे आणि इतर आधार आशिल्ले। ವಾರದಲ್ಲಿ 3 ದಿವಸ ಉಪ್ಪಿಟ್ಟು ಅಂತ ಮಾಡ್ತಾರೆ। ವಾರದಲ್ಲಿ 3 ದಿವಸ ಉಪ್ಪಿಟ್ಟು ಕೊಟ್ಟಾಗ ಮಕ್ಕಳು ಶಾಲೆಗೆ ಮಕ್ಕಳು ಬರ್ತಾ ಇಲ್ಲ। ಇದೊಂದು ಸರಿಪಡಿಸಬೇಕಂತ ನಾವು ಅಡಿಗೆ ಮಾಡಿದ ದಿವಸನೇ ಮಕ್ಕಳು ಬರಲಿಲ್ಲ ಅಂತಂದ್ರೆ ಅದು ಯಾರು ಉಪ್ಪಿಟ್ಟು ಅಂದಾಗ ಬರಲ್ಲ ಅಂದ್ರೆ ಅದು ಮಕ್ಕಳು ಇಷ್ಟಪಡಲ್ಲ ಈಗ ಯಾದಗಿರಿ ಜಿಲ್ಲೆ ಇದರೊಳಗೆ ಮೊಟ್ಟೆನ ತಟ್ಟೆಗೆ ಮೊಟ್ಟೆ ಹಾಕಿದ್ರೆ ಕಸ್ಕೊಂಡು ತಿನ್ನಿ ಅಂತ ಪ್ರಕರಣಗಳು ಯಾರಿಗೂ ಮಾರಾಟ ಮಾಡ್ಕೊಳ್ಳೋದು ಇಂಥ ಘಟನೆ ಏನಾದ್ರು ನಮ್ಮ ಜಿಲ್ಲೆಯಲ್ಲಿ ಕಂಡು ಬಂದ ಕೂಡಲೇ ಈಗ ನಿಮಗೆ ಮತ್ತೊಂದು ಇದರಲ್ಲಿ ಓದಿದ್ರೆ ನಾನು ಈಗ ಗರ್ಭಿಣಿ ಹೆಂಗಸರಿಗೆ ಅಲ್ಲೇ कारवार अरबी समुद्र आणि काळी नदीचं संगमस्थान, निसर्ग सौंदर्यात नटिल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय। विद्यार्थ्यालय भविष्य घडवचे विद्यास्थान अमृता विद्यालय। एफिलिएटेड टू CBSE एफिलिएशन नंबर 830173। ऍडमिशन सुरू असा। नर्सरी, प्री KG, LKG, UKG आणि पहिली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू। प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले। विद्यार्थ्यालय भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग, सुशोभित वर्ग आणि कॉरिडॉर, कॉम्प्युटर लॅब, सायन्स लॅब, चित्रकला क्लास, डान्स क्लास, खेळा मैदान, 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा असलेले अमृता विद्यालय, चित्ताकुला सदाशिवगड, कारवार। अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598, मोबाईल नंबर 9480789670। कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक एक खास खबर। तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलचे योग्य दरात प्रसार करण्यासाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरा अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज। तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत। अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा। इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता। व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात। कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा। धन्यवाद।